नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. सकाळचं टायमिंग झालेलं आहे, 9:30 वाजलेले आहेत. व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज आहे स्वामी प्रकट दिन. तर आज ना आपण अभिषेक वगैरे सगळं जे काय आहे तुम्हाला मी आधी पण एकदा शेअर केलेलं आहे तसंच करायचं आहे. तर त्यासाठी काही सामान आणलेलं आहे. जसं की नवीन वस्त्र पाहिजे होतं मला, तुम्हाला सांगितलं मंदिरामध्ये हे खराब झालेलं होतं, ते वस्त्र वगैरे आणलेलं आहे. आता मी जास्त बोलणार नाही, सुरुवात करूया. कारण वेळ निघून गेली की मग काही उपयोग नाही. कारण वेळेतच करायला पाहिजे. शक्यतो असं म्हणतात की 11च्या आत तरी अभिषेक होणं गरजेचं आहे. खूप साऱ्या ताईंनी मला सांगितलेलं की 10च्या आत व्हायला पाहिजे. घामाघूम झालेले आहे. सकाळ सकाळी बरोबर सकाळ सकाळी आम्हाला गरम होतं दुपारच्या पेक्षा. काय माहित काय वातावरणाचा कसा घरात असा कसा प्रॉब्लेम आहे काय माहित. पण सकाळी बरोबर आहे ना एवढ्या वेळेला भयानक गरमी होते. तर सगळं काम झालेलं आहे. पूर्ण घर मी आवरून घेतलेलं आहे. देवपूजा बघा मी करून घेतलेली आहे. सगळं पूर्ण साफसफाई सगळं केलं. फरशी वगैरे सगळं झाल्यानंतर मग मी अभिषेक करत आहे. कारण स्वामींचा अभिषेक करायचा आणि नंतर फरशी वगैरे पुसणं साफसफाई करणं योग्य नाही वाटलं मला. कारण असं म्हणतात की स्वामी आपल्या घरात आलेले असतात. तर त्यामुळं तर चला, अरुण पण तयार झालेला आहे. तर सुरुवातीला सांगेन माझ्या गोड ताईंना, हा व्हिडिओ तुम्हाला 1-2-3 दिवस लेट येत आहे जसे की आपले ते व्हिडिओ होते त्यामुळं. तर त्यासाठी सगळ्यात आधी माफी मागते. मला खूप कमेंट येऊन गेल्या की ताई तू केलं का नाही, तू व्हिडिओ कसा पाठवलेला नाही आहे. तर त्या ताईंसाठी सांगेन की आता हा व्हिडिओ जो आहे तो फायनली तुमच्यापर्यंत पोचलेला आहे. या व्हिडिओमध्ये पण 2 पार्ट आहेत. एक म्हणजे की अभिषेक पूजा आणि दुसरा उद्याचा जो पार्ट येणार आहे तो म्हणजे काय तर स्वामींना कुठला नैवेद्य आवडतो. म्हणजे म्हणतात की त्यांचं जेवण जे असतं ते आवडतं जेवण कुठलं असतं. तर त्या ज्या काही भाज्या आहेत किंवा त्यांना जे काय आवडतं ना ते मी बनवलेलं आहे. आजच बनवलेलं आहे. पण 2 पार्टमध्ये पाठवत आहे. कारण डिटेल्समध्ये खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत आहे की अभिषेक कशाप्रकारे करतात सोनाली आम्हाला शेअर कर. तर आता साहित्य काय काय आणलेलं आहे सांगते. तर हे आहे गुलाबजल, हे आहे अत्तर, हे अत्तर आणलेलं आहे. हा आहे अष्टगन आहे माझ्याकडे पण नवीन आणलेला आहे म्हणलं. हाच फक्त स्वामी आणि गणपती बाप्पासाठी. हा आणि हे आणले गोपीचंद. तर ते चंदन का काय तर म्हणतात ना ते आहे. हे असं उघडून पाण्यावरती उघडून लावलं जातं. तर हे वस्त्र आणलेले आहेत. हे एक आहे ते एक आहे. 2 वस्त्र आणलेली आहेत. स्वामींची कपडे मी पूर्वीच आणलेली होती वस्त्र. तर ही आहेत 2 आहेत. आज ना हे नवीन वस्त्र धारण करणार आहे. म्हणजे घातलेलं आहे एकदा, फक्त एकदाच हे केलेलं आहे. मिळाली खाऊची पानं, दही घेऊन येतं. तरी अशा प्रकारे सेमच आहेत. आणि हे स्वामी महाराज जे होते हे माझ्या आधीचे होते. आता यांना हे करणार, आंघोळ वगैरे घालून आपल्या टीव्हीची आहे ना तिथं मी ठेवणार आहे. आणि आता जे पितळेचे आणलेले आहेत ना त्यांची स्थापना करणार आहे. तर आता म्हणजे सेपरेट मी घेतलेलं आहे. कारण आज प्रकट दिन आहे तर सगळं सेपरेट होऊ दे म्हणलं. कारण मंदिरामध्ये त्यांची जागा मी तिथं सोडलेली आहे. तिथे काही पुजलेलं नाही, ती जागा रिकामी ठेवलेली आहे. पण आज पूजा याच्यावरती मी करणार आहे. तर आज ही बघा अशी पूजा आहे. जवळून दाखवते. तुमच्या खूप कमेंट आहेत मला की सोनाली आम्हाला ना प्रत्येक तुझा देव ना देव अगदी बारकाईनं एक ह्याच्यावरती कॅमेरा नेऊन दाखव. मशीन आवाज करायला लागलेले. एक ह्याच्यावरती हे करून दाखव असं सांगितलेलं आहे. किट्टोनं बघा ताट घासून आणलेलं आहे. आज किट्टोनं खूप मदत केलेली आहे. कारण आज लवकर आवरायचं होतं ना. तर आज किट्टोची मला प्रत्येक गोष्टीत खूप मदत होते. तर आज ना तुपाचा दिवा लावायचा असतोय. आता मला जेवढं माहित आहे, मी आता सध्याच या भक्ती मार्गाला लागलेले आहे. मला काही जास्त एवढं माहित नाही. जेवढं मला माहित आहे, जेवढं मला येतंय तेवढं मी करत जाईल. जसं आपण म्हणतो ना करत जाईल तसं आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकता येतात. आणि माझ्या गोड ताईंचं मनापासून आभारी आहे की मी हे एवढं तरी मी त्यांच्यामुळे शिकलेलं आहे. मला स्वामी महाराजांबद्दल एवढं जास्त माहित नव्हतं ना, एवढं जास्त काय असतं कसं असतं माहित नव्हतं. तर माझ्या ताईंनी मला मदत केलेली आहे आणि त्यांच्यामुळेच स्वामी महाराज मी तर म्हणेन की त्यांच्यामुळेच आलेले आहेत माझ्या घरात. तर माझ्या सगळ्या ताईंचं सगळ्यांचं मनापासून आभारी. आणि एकच स्वामी महाराजांपाशी मागेन की सगळ्या माझ्या ताईंना सुखी आनंदी समाधानी हॅपी ठेवू दे. ज्या काही इच्छा आहेत ना सगळ्या पूर्ण होऊ दे. कारण तुमचं येणं सुद्धा माझ्या आयुष्यात खूप सारा बदल घेऊन आलेला आहे.
जसं की तुमच्या म्हणतात की तुमच्या येण्यानं माझ्या आयुष्यात पण खूप सारे चेंज होत आहेत। तुम्ही म्हणता ना की सोनाली तुझ्याशी आम्ही जोडल्यानंतर आमचं खूप लाईफ चेंज झालेलं आहे, आमच्या लाईफमध्ये खूप बदल झालेले आहेत, त्याच प्रकारे तुमच्यामुळे माझ्या लाईफमध्ये खूप सारे बदल झालेले आहेत। तर आता वेळ न करता हे करूया, फक्त खाऊची पानं जे आहे ते आणायला गेलेलं आहे। दही आहे घरात पण त्यात किटोनं चमचा घातलेला आहे म्हणून म्हणलं नवीन घेऊया। तर आता ना गरम पाणी करून घेतलेलं आहे, सिंपल असं हे करणार आहे। आर्यन तुळशीची पानं तोडून आण। तर आता सुरुवातीला सांगते मी कशा प्रकारे आणि काय काय करते। तर थोडंसं तूप घेतलेलं आहे, कारण मी असं वाचलेलं की आज ना स्वामी प्रकट दिन आहे, तर शक्यतो होता होईल तेवढा तुपाचा दिवा समोर लावावा। आपल्या मी अजूनही सांगते ऐपतीनुसार बोलणार आहे पुढं, आपल्या ऐपतीनुसार आपण करू शकतो। नसेल तूप तर काही प्रॉब्लेम नाही, तेलाचा दिवा सुद्धा चालतो। देव भक्तीला भुकेलेला आहे, बाकी त्याला काहीही नाही आहे। तर आता इथं तूप घेतलेलं आहे, 2 आरत्या का लावते, 2 दिवे का लावते या आणि कमेंट तुमच्या असणार आहेत, सांगेन मी पुढे जाऊन। आता थोडंसं तूप, थोडंसं साखर, थोडीशी तुळशीपत्र आणि दूध घातलेलं आहे। हे जे आहे ते अत्तर आणलेलं आहे आणि ते घेतलेलं आहे। इथं वाटीत सुरुवातीला मी साखर आणि दूध याचा नैवेद्य दाखवणार आहे। तर आपला पंचामृत जे आहे ते तयार झालेलं आहे। आता त्यामध्ये फक्त घालायचं राहिलेलं आहे दही, कारण आर्यन आणायला गेलेला, अजून आर्यन तिकडेच आहे बघा। तर अजून तिथंच घुटमळत आहे, काम तर लांबच राहतं, असा हा प्रकारे असतो आर्यनचं। तर आता फुलं घेतलेले आहेत माझ्या ह्याच्यानुसार। आता मला कमेंट अशा पण आहेत की सोनाली स्वामींना पिवळा चाफा जो असतो तो आवडतो, पण आमच्या इथं असं म्हणलं जातं की स्वामींना जास्वंदी आवडते। आता ते काय आहे, कुठलं फूल आवडतं हे मला प्लीज कमेंटमध्ये जरूर सांगावं। कारण एका ताईने कमेंट केलेली की सोनाली तू दारामध्ये चाफ्याचं झाड लाव, कारण तू आता स्वामी भक्ती मार्गाला लागलेलीच आहे, तर तुला ते रोजच्या रोज उपयोगाला येईल। त्यामुळे नेमकं फूल कुठलं हे मला कळणं गरजेचं आहे। माझ्या खूप साऱ्या ताई स्वामी भक्त आहेत, तर त्यांनी मला जरूर सांगावं। तर थोडंसं अभिषेकाचं ताट तयार केलेलं आहे मी, आणि सुरुवातीला मी हेच कापड अंतरलेलं, पण पिवळ्या कपड्याचा मान असतो आजच्या दिवशी, तर मी यांना सांगितलं तर हे लगेच घेऊन आले, कारण आधी नव्हते, शॉप बंद होते, कारण सकाळ सकाळचा आपला अभिषेक सुरू होता। त्यामुळे दही आत्ता पोचलेलं आहे, ते पण यांच्याकडून पोचलेलं आहे, आर्यनकडून नाही। तर आता त्यामध्ये दही घातलेलं आहे, अष्टगंध वगैरे जे काय तुम्हाला मगाशी दाखवलं सगळं मी घेतलेलं आहे। आणि हे बघा, माझ्या खूप साऱ्या ताईंच्या रिक्वेस्टवरूनच ही मूर्ती मी अशा प्रकारे तांदळात ठेवलेली, खूप दिवस झालं तांदळातच मूर्ती होती, त्याच्या आधी अशीच मूर्ती मी खालच्या साईडला ठेवलेली बघा ना, आहे ना। मग तुम्ही पण म्हणू शकता की माझ्या ताईंकडूनही मला खूप सारं शिकायला मिळत आहे, कारण मी आधी तशीच ठेवलेली, त्यांच्या सांगण्यावरून मी तांदळात ठेवली। आता काय करते मी सांगते, सुरुवातीला ना पंचामृत जे असतं 5 वेळा त्याने, पण आमचा स्वामी जप जो आहे ना तो सगळ्यांचा चालू आहे। मी एकटीच इथं नाही, तर आर्यन बसलेला आहे, किट्टो आहे, हे आहे, आम्ही पूर्ण फॅमिली मिळून बसलेलो आहोत आणि जो काय अभिषेक आहे तो करत आहोत। आता इथं एक सांगते की, आणि मला माझ्या ताईंच्या कमेंट येतील, करा कमेंट, माझ्याकडून काही जर चुका झाल्या असतील तर मला सांगा, मला आवडेल। पण कसं आहे की मला जे माहीत होतं त्यानुसार मी केलेलं आहे। गेल्या वेळच्या अभिषेकामध्ये माझ्याकडून काही चुका झालेल्या त्या सांगितल्या होत्या, यावेळेला मी फॉलो केलेल्या आहेत। आता पण जर तुम्हाला तसं काय वाटलं तर तुम्ही मला जरूर सांगू शकता, फक्त मला समजून घेऊनच मग कमेंट करा, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला समजलं असेल तर। अभिषेक 5 वेळा केल्यानंतर ना आता ते अत्तर असतं बघा, मला साधं मिळालेलं अत्तर मी घेऊन आलेले आहे। कोणी म्हणतं काय तर नाव मी ऐकण्यात आलेलं ते अत्तर वापरावं, पण जे होतं ते आणलेलं आहे। अत्तरानं पूर्णपणे एक कापसाचा बोळा घ्यायचा आणि त्याने ना पूर्णपणे अत्तर पुसून घ्यायचं, आणि त्याच्यानंतर मग स्वस्तिक काढलेलं आहे मी तांदळाचं, आणि त्या तांदळाच्या स्वस्तिकावर स्वामीजींची स्थापना केलेली आहे। मगाशी जसं सांगितलं मंदिरामध्ये आज नाही केलेली, कारण आजचा दिवस स्पेशल असतो त्यांच्यासाठी, तर स्पेशल स्थापना होऊ दे म्हणून मी केलेलं। जे काय वस्त्र होते ते वस्त्र घातलेलं होतं, आणि सॉरी नारळ मला आधी पुजून घ्यायचा होता, पण मी आधी ते केलं आणि मग जो काय कलश म्हणतो ना तो पुजून घेत आहे। आता हा नारळ काय करायचा तुम्हीच मला विचारता, तर यामध्ये तरी मी असं ऐकलेलं आहे की हा नारळ एक 2-4 दिवसानंतर आपण याचं काही गोड पदार्थ बनवू शकतो, खाऊ शकतो। पानाचा विडा ठेवलेला आहे सोबतच अशा प्रकारे, आणि बस दिवा, अगरबत्ती, साखर, दूध हे ठेवलेलं आहे प्रसादासाठी, बनवणार आहे थोड्या वेळानं। मी इथं सुरुवातीला एकच सांगते, प्रत्येकानं प्रत्येकाच्या ऐपतीनुसार करावं, ज्याची त्याची ऐपत असते त्यानुसार नवीन वस्त्र, नवीन हे ते घेऊ शकतो, पण ज्याला मनाभावाने आणि श्रद्धेने करायचं आहे तर त्यांच्यासाठी एक सांगेन, फक्त पंचामृत आणि तुमच्यापाशी मूर्ती जर असेल तर स्वामींची तुम्ही तशीही खूप सारी सेवा करू शकता। इतर काही असो नसो, कधी मी सुरुवातीला जसं सांगितलेलं आहे की देव ना भक्तीला भुकेलेला आहे, त्यामुळे प्रत्येकानं आपापल्या ऐपतीनुसारच करावं। नाहीतर ताई हे आहे मी ते करू शकत नाही, कारण मला काही अशा कमेंट आलेल्या आहेत ना की त्यावेळेला माझे मनानं डोळ्यातून पाणी आलेलं
आणि ती कमेंट अशी होती की सोनाली ताई, ज्या वेळेला तुझं ऐकून मी वैभवलक्ष्मी व्रत सुरुवात केलं त्या दिवशी तेलसुद्धा नव्हतं माझ्या घरामध्ये देवाला दिवा लावण्यासाठी. तर अशा प्रकारे माझ्या ताई आहेत, त्यामुळे मी सांगत आहे की तुम्हाला जसं होईल तसं तुम्ही करा. आणि एकच आहे प्रार्थना की प्रत्येकाची दुःख दूर सगळी होऊ दे. आता इथं जे अभिषेक केलेलं असतं हे पंचामृत घ्यायचं असतं. मला माझ्यातल्याच ताईंनी सांगितलेलं, त्यानुसार आम्ही पंचामृत वगैरे घेतलेलं आहे, आरती वगैरे केलेली आहे. आणि आता तर तुम्ही मला सांगितलेलं की स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्त जे आहे ते म्हणा. तर पुरुष सुक्त जे आहे ते म्हणत होतो, पण ते संस्कृतमध्ये होतं आणि खूप डिफिकल्ट वाटत होतं आम्हाला म्हणताना. पण तरी पण आम्ही सगळ्यांनी मिळून थोडं थोडं म्हणलेलं आहोत. आणि खूप साऱ्या ताईंनी सांगितलेले की अगरबत्ती लावून ज्या वेळेला आपण तारक मंत्र म्हणतो ना, तर त्या तारक मंत्रा म्हणत असताना ग्लासमध्ये पडलेली जी विभूती असते ना, म्हणजे अगरबत्तीचं, तर ते सगळेजण पिया आणि आर्यनला तर डेली देत जा म्हणून सांगितलेलं आहे. तर आता सगळं हे सुरू झालेलं आहे. जसं मला वेळ मिळेल, जसा टाईम मिळेल तशी जी काही माझ्याकडून सेवा होत असते ती मी करतच राहणार आहे. फक्त एवढंच की मला सगळ्या गोष्टी जास्त माहीत नाही आहेत. जेवढं माहीत होईल त्यानुसार मी करत राहणार आहे स्वामीजींची सेवा. आणि त्याचा रिझल्ट मला खूप छान आहे, कारण दिवसेंदिवस मला खूप गोड अशी जी काय आहे ती माझी फॅमिली मिळत आहे. ही फॅमिली जी आहे तीच माझं सक्सेस आहे, तोच माझा खूप मोठा आनंद आहे. कारण दिवसेंदिवस तुमचं जे प्रेम आहे ते वाढत आहे. जसं तुम्ही पाहिलं एक माहेर मिळालं, त्याच प्रकारे रोज कमेंट करणाऱ्या ज्या आहेत त्या नुसत्या माझ्या ताई नाही आहेत, तर ताई, आई, मावशी खूप सारी नाती घेऊन मला कमेंट करतात. तर हीच आहे, जे काय मी करते ना त्याचं फळ मला देवाने दिलेलं आहे. तर ते सगळं झाल्यानंतर ना आता केलेले आहे मी बाहेरच्या साईडला राहिलेली माझी जी काय सकाळची कामं असतात ती. आज थोडंसं लेट केलं कारण ते काम आधी महत्त्वाचं होतं. अन्यथा तुम्हीच म्हणला असता की सोनाली या वेळेत अभिषेक करू नये वगैरे, त्यामुळे तुम्ही गेल्या वेळेला मला सांगितलेलं, त्यामुळे मी यावेळेला लवकर केलेला आहे. तर आता याच्यानंतरचा जो काही व्हिडिओ येणार आहे तो दुसरा पार्ट येणार आहे. त्यामध्ये ना तुम्हालाही कळेल की स्वामीजींच्या आवडीचं काय आहे, काय आवडतं, कुठला नैवेद्य आवडतो, कुठल्या भाज्या त्यांना आवडतात. तर तो व्हिडिओ ना तुम्हाला उद्या येईल आपल्या ठरलेल्या टायमिंगला. तर माझं आत्ता झालेलं आहे सगळं. जसं तुम्ही पाहिलं तुळशीची पूजा वगैरे सगळं जेवढं करायचं होतं तेवढं सगळं झालेलं आहे. कसं पण लावल्यामुळं हे असं लागलेलं आहे, असं काही नाही आहे. मस्तपैकी झालं, खूप छान वाटलं. आता तात्पुरता मी नैवेद्य जसं की तुम्ही पाहिलं दूध आणि साखर ठेवलेली आहे. आता बनवणार आहे स्वामी महाराजांचा आवडीचा जो काही नैवेद्य असतो ना तो बनवणार आहे. पण थोडासा आता बसते, थोडासा आराम करते आणि त्याच्यानंतर मग आपण किचनमध्ये जाऊया. आणि आरू मग अशी बघितलं, जरा काय बोललं की रडायला चालू करतो, जरा काय बोललं की रडायला चालू करतो. हां, तर मला घाम प्रचंड येतो पोरांच्यापेक्षा. यांना घाम नाही, तुला घाम नाही ना? मला भयानक घाम येतो. आरू मावशांसंग बोल. हां मावशांनी कसे आहात? हां, एवढंच तुम्हाला स्वामी दिल्या की शुभेच्छा. बोल ना दादांशी बोल. हाय दादा, काय करताय? हाय दादा, काय करतायसा? लव यू कर सगळ्यांना. लव यू सर्व. असं करते. लव यू सर्व. हां, आणि किट्टो बोल ना. हाय मावशांनो, तुम्हाला स्वामी प्रकट दिनाच्या शुभेच्छा. लव यू मावशांनो. तर माझ्या ताईनं पोरं याच्या पुढं जात नाहीत. हाय मावशांनो कशा आहात याच्या पुढं जात नाही. ते माहीत नाही का जात नाहीत. हा तर काय अजिबातच जात नाही. पण असो, आज स्वामी महाराजांचं तीर्थ म्हणतात ना ते पण दिलेलं आहे, अभिषेक घातलेलं. त्याचबरोबर विभूतीचं जे होतं ते पण दिलेलं आहे. देवाची हे करायला आवडतं, पूजा वगैरे सगळं आवडतं. कुठे छान वाटतं तुला? मी आता साडी चेंज करते आणि मग स्वामींचा जो काय प्रसाद आहे बनवते. साडीच मला शक्य होईना, गरम गरम भयानक गरम व्हायला लागले. एवढा वेळ साडी ठेवली ती माझं नशीब. आणि हे काय म्हणतात बघा माहिती का साड्यांबद्दल? तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभारी आहे, कारण तुमच्यामुळे ही साडी नेसायला चालू झालेली आहे. नाहीतर मी गेले 12 वर्ष ना असे हात जोडून हिला म्हणलो होतं तू साडीवर छान दिसते आणि साडी नेसत जा, परंतु बायकोनं कधी ऐकलं नाही. आणि 100% सगळ्यांच्या घरात हेच असणार आहे की मिस्टरांनी कधीही सांगितलं तर बायका कधी ऐकत नाहीत. त्यामुळं तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे, कारण तुमचं ऐकलंही ना. तर ऐकलं मला म्हणतात आता कसं गं आपल्या बहिणींचं ऐकून हे करते. तर असं मी थोडक्यात थोडं काही करत आहे. आणि मला पुन्हा कमेंट आले असतं ताई स्वामी प्रकट दिनाची तू पूजा करताय साडी का नेसली नाही. म्हणून म्हटलं चला किती का गडबड होईना आणि किती का गरम होईना, पण आता करते. आणि आता आपलं रेग्युलर जे काय आहे तसं शक्यतो मला घरामध्ये ना मस्त असं गाऊन किंवा थोडं असे रेग्युलर हे घालायला आवडतं.
साड्यांमध्ये होत नाही काम. तर